गोय पुलिशेंत सेवा दिवपी 27 सहाय्यक उपनिरीक्षकांची पुलीस उपनिरीक्षक पदार बडटी जाल्या। ह्या संदर्भात आदेश पुलीस मुख्यालयाचे अधीक्षक शेखर प्रभुदेसाय हांणी जाहीर केला। ह्या आदेशाप्रमाण वास्को वाहतूक विभागाचे पुणाजी पार्सेकर, कुडचडे स्थानकाचे मोहन देसाय, म्हापशा वाहतूक विभागाचे लाडू गावस, आल्तीन सुरक्षा विभागाचे रायू देसाय आणि दत्ताराम नायक, वाळपय स्थानकाचे चंद्रकांत गावस आणि तुळशीदास धुरी, मडगांव स्थानकाचे नरेंद्र मोरजकर आणि राजाराम तळेकर, विदेशी क्षेत्रीय नोंदणी कार्यालयाचे बाबलो पेडणेकर, रायबंदर गुन्यांव शाखेचे गोपाळ घाडी, दाबोळी विमानतळ वाहतूक विभागाचे आंद्रे राणे आणि संतोष कोटारकर, म्हापशा वाहतूक विभागाचे अनय नायक देसाय, केपें वाहतूक विभागाचे राजेंद्र देसाय, पेडणे वाहतूक विभागाचे चंद्रशेखर बिचोलकर आणि सदानंद पाळणी, सांगे स्थानकाचे अरविंद नागेकर, राखीव दलाचे नारायण तळेकर, नियंत्रण कक्षाचे लक्ष्मण गांवकर, प्रमोद गावस आणि सुभाष तळेकर, कळंगूट वाहतूक विभागाचे दशरथ परब, कोलवा वाहतूक विभागाचे कृष्णानंद नाईक, कोलवा स्थानकाचे महाबळेश्वर माशेलकार, दक्षिण गोवा अधीक्षक कार्यालयातले गोकुळदास सावंत आणि मडगांव सुरक्षा विभागाचे सुरेंद्र कोमरपंत हांकां बडटी दिल्या। RDXGOA ब्युरो रिपोर्ट।